श्रीराम बोरवेल। आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल। ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल। आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी। संपर्क 77 74 85 10 04 किंवा 94 20 29 37 99। दर्शक हो नमस्कार। सर्वप्रथम सर्व शिवभक्तांका महाशिवरात्री निमित्त खूप खूप शुभेच्छा। महाशिवरात्रीचा औचित्य साधून आपण हुमरमळा या गावामध्ये गेलेला असो। मंदिराचे मानकरी आहेत आपल्यासोबत असत, त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार असो। आपल्यासोबत शेखर परब असत, त्यांच्याकडे मी पहिल्यांदा जातोय। साहेब काय सांगाल, यात्रोत्सवाची तयारी याती कशा प्रकारे केली गेली आहे? नमस्कार। यात्रोत्सवाची तयारी रामेश्वर मंदिरच्या परिसरामध्ये ज्या ज्या वाड्या आहेत, पडोसवाडी म्हणा, बरकरवाडी, गाळवणेवाडी, देसाईवाडा, मनवाळवाडी यांचं सर्वांचं पुरुष महिलांचं पूर्ण सहकार्य असतं आणि त्यांना फक्त सांगितलं पाहिजे आज तारीखपासून बाबा देवाचं साफसफाईचं काम चालू करतो आहे म्हणून चालू करतो की सगळीजणं येऊ शकतं, देवाची सेवा करू शकतं, न अपेक्षा ठेवता सगळीजणं येतं। देवाचा परिसर स्वच्छ, मंडप सगळा स्वच्छता करून सगळं परिसर उत्सवाच्या आधी सगळा व्यवस्थित परिसर स्वच्छ करून ठेवलेला असता। मंडपाचं काम झाल्यानंतर उत्सव सुरू जाता। पुढे कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं? पहिला म्हणजे जीर्णोद्धार रामेश्वरात 21 तारखेला जीर्णोद्धार झालो। त्या दिवशी सकाळी अभिषेक असतात, बरोबर, संध्याकाळी 3 वाजता भजनं, बरोबर, म्हणजे परिसर लोकांचे काही भक्तगण येणार त्यांची भजनं असतात। 5:30 नाटक, दशावतार, नंतर पुराण, पालखी, कीर्तन, हे झालं पहिल्या दिवसाचा विषय। नंतर कसा मध्ये 4 दिवस गॅप असा, त्या गॅपीत काय केलं आपण की 4 दिवस गॅप भरान येऊ की म्हणान की नाही, तर प्रत्येक जणांना जबाबदारी घेऊन सौजन्य दाखवून बाबा दशावतार आज मी नाटक ठेवतोय माझा असा दाखवून ते 4 दिवस नाटकं आम्ही केली सगळी। मग संपूर्ण 10 दिवस उत्सव झालो सर्व सलग। मध्ये 4 दिवस गॅप पडलेली असती, उत्सव 10 दिवस झालो आणि खरं उत्सव सुरू झालो 26 पासून आमचं। 26, 27, 28, 1 आणि 2 असो। 26 काय अभिषेक असता, पहिलं सुरुवाती अभिषेक तो झालो काय दुपारीचं नैवेद्य असता। 3 वाजता ग्रामस्थांची भजनं, तो झालो काय 5:30 वाजता नाटक दशावतार पहिल्या दिवशी गावातल्या लोकांची करमणुकीचे कार्यक्रम असतात। नंतर होम हे झालं, परत काय तर पैठणीचे खेळ झाले, पैठणीचे पुराण, पालखी, कीर्तन, ह्यो 26 तारखेला झालं। तसंच दुसऱ्या दिवशी अभिषेक, भजना, दशावतार, पुराण, पालखी, कीर्तन असो विषय। आणि येऊन टेपलो आजचा दिवस 1 तारीख आज महाशिवरात्र तो मेन दिवस आमचा, बरोबर। अभिषेक चालू असत, तुम्ही बघितलात, चालू असत अभिषेक। दुपारी हळदी कुंकू असा, आता दुपारी परत मयेकरांचं गायन असा आमच्या। 5:30 वाजता रथ बाहेर येतो, म्हणजे त्या आतमध्ये बिल्डिंग मला बाहेर घेतो आम्ही। परत भजनाची फेरी मारून 1 फेरी मारून नाटक सुरू होता त्याच्या होता फारसेकरांचा, दत्त माऊलींचा। ता झाला की नाही रात्री पुराण, पालखी, कीर्तन हो झालं आजचा दिवस होतो। उद्या सकाळी काय रात्र 10च्या नंतर महाप्रसादीची तयारी सुरू असता, म्हणजे खोबरा घातना, बटाटी नवय महाप्रसादाचा रात्रभर हिचं काम असतं। कोण ह्या गावातले लोक झोपायचे नाही। उद्या महाप्रसाद असतो उद्या मोठ्या प्रमाणात, त्या सगळ्या तयारी करूची असता। मग प्रत्येकाक रामेश्वर देवाचा अभिमान असा, देवाचा कार्यक्रम बाबा व्यवस्थित होऊ ही इच्छा सगळ्यांची असता। आणि सगळे लोक देवाक सहकार्य म्हणजे अपेक्षा न ठेवता येतं, म्हणजे सेवा म्हणून ते काम करतात त्यांचा देवाचा। रामेश्वराचा इतक्या असं की नाही त्यांनी सेवा ते म्हणून त्याची केली, रामेश्वर त्यांना पावलंच समजा, लक्षात ठेवा हे विषय असा। का झाला की नाही का उद्या दुपारी महाप्रसाद आरती होतली, महाप्रसाद होतो काय झाला की नाही का 12:30 वाजता परत अनामार्गी बुवांच्या मुलीचं भजन आहे, ते परत स्टेजवरती 1.5 तास तो झालो प्रोग्राम। काय परत की नाही नंतर परत भजन असं, परत गायनाचा, तर 2 बुवांचा काहीतरी गायन असा असो विषय। काय संध्याकाळी 6:30 वाजता पुराण, 7 वाजता कीर्तन, परत रणरांगणी ढोल पथकांचा प्रोग्राम 10 वाजता सर। आणि रात्री 10:30 11 वाजता ढोल पथकासहित रथयात्रा निघतली। आणि परवा सकाळी 3 तारखेला सकाळी ह्या उत्सवाची सांगता होती। आपल्याकडे मंदिराचे खजिनदार देखील आपल्यासोबत असत, मी त्यांच्याकडे जातोय। साहेब काय सांगाल, मागच्या वर्षी मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव फार मोठा होतो जगावर, यावर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी कमी झालेला असा। मागच्या वर्षी भक्तगण येऊ शकले नव्हते बरेचसे, यावर्षी भक्तगण येतलेत, अशा प्रकारचा उत्साह असा काय सांगा? चांगला उत्साह लाभत आहे।
गेल्या वर्षी जरी कमी होत चालला तरी आमच्या गावातल्या लोकांनी चांगलं सहकार्य देऊन आर्थिक बाबतीत पण आमच्या मोठासा फरक पडला नाही. पण सर्व चांगलं सहकार्य करून लोकांच्या मेहनतीतून सर्व व्यवस्थित पार पडले. मागच्या वर्षी पेक्षा प्रादुर्भाव जरी कमी झालेलो असलो तरी देखील कोरोना पूर्णतः नाहीसो जाऊक नाही. काय नेमकी खबरदारी घेतली जाते? खबरदारी म्हणजे सॅनिटायझरचा वापर आणि लोकांना जागृत करून जरा मास्क वापरा, डिस्टन्स ठेवा करून आम्ही त्या खबरदारी घेऊन हा उत्सव चांगल्या रीतीने पार पाडण्याचं ठरवलं. मी पुन्हा तुमच्याकडे येतोय. मी असं ऐकलंय की रथ जो असा मंदिर असतो तो चंदनाच्या लाकडापासून बनवले असा रथाची नेमकी काय? 1971 23/1971 ते आपले पंतवालकडे आता स्थायिक झाले कोल्हापुरात त्यांनी तो रथ दिलेलो आहे. आणि पूर्ण तो रथ संपूर्ण चंदनाचो असा, नाजूक असा, पण चंदनाचो रथ असा की नाही ते पाड अलग करूक गावतात परत जोडूक गावतात असो असा तो रथ. तो टिकवणा इथल्या ग्रामस्थांचं काम असा, मानकऱ्यांच्या व्यक्तिक सेवकांचं काम असा. तो सगळं देवस्थानची प्रॉपर्टी टिकवणं आहे सगळं आमचं काम असं. त्याप्रमाणे तो टिकवताना अजून तुम्ही बघला परिस्थितीची लाईटिंग व्यवस्था सगळा चंदनाचो असा व्यवस्थित असा. आता मला वाटतं 50 का 51 वर्ष झाली, 52 वर्ष जातात त्या अजून असा तसो असा. त्याच्यात काय बदल होत नाही काय असो विषय आहे. माझा अगदी शेवटचा प्रश्न, आजचा चांगला दिवस आहे, महाशिवरात्रीचा दिवस आहे. रामेश्वराक नेमक्या काय साकडा घालता? रामेश्वराक मी एवढाच साकडा घालीन. परमेश्वरा तुझ्या दर्शनात कोण येतं सगळे भाविक भक्तगण गावातले म्हणा, बाहेरच्या गावातले म्हणा, महाराष्ट्रातले म्हणा, गोव्याचे म्हणा, त्यांना सगळ्यांका सुखी ठेव परमेश्वरा. आयुष्य आरोग्य त्यांना दी. काय त्यांची यथाशक्ती काय त्यांची इच्छा असं ती परिपूर्ण कर. ह्याच मागणा रामेश्वरा करतले मी. आणि मनापासून जे सेवा करतो सगळे त्यांना सुखी ठेव परमेश्वराने. त्यांना उत्तमोत्तर आरोग्य त्यांना दी हीच अपेक्षा माझी रामेश्वराकडे आणि काय नाही असं बस. अशा प्रकारे आपण या ठिकाणी इलेला असो. ते गावाचे मानकरी होते. सर्व जे काही भक्तगण जगाच्या कानाकोपऱ्यात पसरलेले त्या सगळ्यांका सुखी ठेव असा गाराणाच यांनी या ठिकाणी घातला. चिन्मय गोगळे, कोकणशाही, उमरमाळा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram